नमस्कार, हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी प्रिया आणि तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण मोदक कसे बनवायचे हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे 2 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक किसून घेतलेलं खोबरं, गूळ, तूप, इलायची पावडर आणि थोडंसं मीठ. आपल्याला तर सारण करायचं आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं टाकायचं आहे. खोबरं टाकून झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. व हे मिश्रण चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गुळाचं आणि खोबऱ्याचं मिश्रण चांगलं एकत्रित झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे. व पुन्हा एकदा चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एका कढईत 2 कप पाणी टाकते. व त्यामध्ये थोडंसं मीठ. त्यानंतर आपण यामध्ये तूप टाकणार आहोत. तूप आपण यासाठी टाकतोय बिकॉज आपले मोदक चांगले मऊ, त्याचप्रमाणे चवीला सुद्धा टेस्टी व्हायला हवेत म्हणून. आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे पीठ चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात. हे पीठ चांगलं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. व त्यानंतर 5 मिनिटं आपण यावर झाकण ठेवून 5 मिनिटानंतर आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ सगळं एकत्र करून त्याचा आता एक मोठा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी कमी पडत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं पाणी टाकून चांगलं पीठ एकत्र करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपला एक मोठा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व त्यानंतर आता आपण मोदकाला सुरुवात करूयात. तर आता एक छोटा गोळा घेऊन आपण तुपाच्या किंवा तेलाच्या साहाय्याने त्याला चांगलं गोल करून घ्यायचं आहे. व त्याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. तर मस्त अशी गोल वाटी तयार करून घ्यायची आहे. व त्यामध्ये आता आपल्याला हे सारण टाकायचे आहे. आता हे सारण टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्या पाकळ्या करायच्या आहेत. तुम्हाला जमतील तेवढा तुम्ही पाकळ्या करू शकता.
तर सगळ्या पाकळ्या झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण थोडं थोडं गोल फिरवून ह्या पूर्ण सगळ्या पाकळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. तर संपूर्ण पाकळ्या एकत्र झाल्या की त्यानंतर वरती एक छोटंसं टोक काढायचं आहे. आणि आपल्या पाकळ्या थोड्या सरळ करून घ्यायच्या आहेत जर वाकड्या झाल्या असतील तर. आणि छान असा आकार तुम्ही मोदकाला द्या. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही बाकीचे सुद्धा मोदक तयार करून घ्या. तर मोदक आपले चिटकायला नको म्हणून मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर आपले मोदक तयार करून झाले की त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे व त्यावर आपल्याला हे मोदक ठेवायचे आहेत. 8 ते 10 मिनटं आपल्याला हे मोदक ठेवायचे आहेत. व आपले हे मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. थँक्यू.